2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत। नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे। खास ऑफर्स 100% कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन। उपलब्ध मॉडेल्स सुझुकी ॲक्सेस, सुझुकी एव्हेनिस, सुझुकी बर्गमन स्ट्रीट, सुझुकी जिक्सर SF, सुझुकी व्हीलस्ट्रॉम SX। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड, श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ। देवगड तालुक्यातील वाडा इथं दीक्षित फाउंडेशन पुरस्कृत करण्यात आलेल्या गीतगायन स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। खुल्या गटातून पांडुरंग करंबेळकर, कुमार गटातून प्रांजली महेश कानेटकर तर बाल गटातून मंत्रा नितीन कोळंबकर यांनी प्रथम क्रमांक पटकावला। या स्पर्धेत भाग घेण्याची माझी पहिलीच वेळ आहे। तर या स्पर्धेबद्दल मी ऐकलेलं 2 वर्ष फक्त सगळ्यांकडून, पण यावर्षी मी या स्पर्धेत भाग घेण्याचा म्हणजे नवीन गाणं गाण्याचा एक प्रयत्न केला। तर या स्पर्धेनिमित्तानं एक नवीन गाणं प्रयत्न करण्याची मला संधी मिळाली। त्याचबरोबर आयोजन अप्रतिम झालेलं, त्याचबरोबर आपले साथीदारही खूप चांगले होते, गायकांना सांभाळून घेणारे होते आणि अशीच ही स्पर्धा पुढे चालत राहावी अशी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांची रजा घेतो। धन्यवाद। मी किंवा राधिका तरुण वयात आता जशा फिरतो इकडे तिकडे तशा ते फिरताना आपल्याला दिसतात, तशा ते काम करताना आपल्याला दिसतात। त्यांचे गाण्याचे कार्यक्रम सुद्धा होतात, त्याचबरोबर त्या परीक्षक म्हणून मार्गदर्शन करायला सुद्धा जातात। अशा आमच्या मॅडम लाघवी आहेत आणि आमच्या आयुष्यात ते आले आहेत, हे आमचं अहोभाग्य आहे। त्यांची साथ अशीच अखंड आम्हाला राहू देत हीच भगवंताचरणी श्री दत्तांच्या चरणी प्रार्थना करते आणि माझे 2 शब्द थांबवते। पुन्हा एकदा वाढदिवसाच्या स्वरमय सप्तसुरांसकट शुभेच्छा। ही मुलं जी लहान वयापासून या सगळ्या साधनेला सुरुवात करतात त्यांच्यासाठी तर खरंच खूप मोठं म्हणजे बाबू बोरकरांनी म्हटलं होतं की नको घाबरू पंख आवरू अनावर आकाश फुले, नको घाबरू पंख आवरू अनावर आकाश फुले, पल्याड आहे प्रकाश तिष्ठत उजेडाची घेऊन फुले। या छोट्या वयामध्ये जेव्हा आपण एखादी गोष्ट करायला घेतो तेव्हा पलीकडचं खूप मोठं आकाश आपल्याला खुणावत असतं। त्यामुळे वय लहान असो मोठं असो कुठलंही असो, साधनेसाठी कुठलाच दिवस उशिरा झालेला नसतो। त्यामुळे पलीकडचं एक मोठं आकाश तुम्हाला सगळ्यांना खुणावत आहे आणि ह्या कलेच्या माध्यमातून आपण उदंड भराने त्या आकाशात घ्यावी अशी मनोकामना प्रभूंच्या चरणी व्यक्त करते। त्यांची धडपड, त्यांची आपुलकी आणि निस्वार्थ भावना, कारण दीक्षित फाउंडेशन तुम्हाला नुसते पुरस्कृत करत आहे, पण सर्व मेहनत तुमची आहे। परीक्षकांचा बोलवणं, स्पर्धकांना बोलवणं, त्याची जाहिरात करणं किंवा स्थानिक या सर्व गोष्टी राजन आणि मंजू दोघे अरेंज करतात, तर त्या सर्वांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे। माझा मूळ उद्देश खरा खूप वेगळा होता। माझी आई 1950 साली दिद्रुबाया वाद्याच्या खूप परीक्षा पास झालेली, तिचा 16 जानेवारीचा वाढदिवस असतो, तर मला तिच्या स्मृतीविद्येचा आपण एक स्थानिक कलाकारांना एक व्यासपीठ करून देऊया। आता मला मॅडम सांगतात गोवा, चिपळूण, दापोली एवढ्या लांबून पण आता स्पर्धा घ्यायला लागलेत, तर स्पर्धेचं स्वरूप मोठं होत चाललं आहे, पण त्याचा आनंद आहे। सर्व मुलांना स्पर्धकांना चान्स मिळतो, स्थानिकांना पण चान्स मिळतो। तुमच्या दृष्टीने स्पर्धेत कुठची कमतरता असेल तर हर्षद जोशी, प्रियांका मॅडम, आमची राधिका मानसी यांना तुम्ही अगदी निसंकोचपणे करू शकता। मोठी जबाबदारी म्हणजे टेन्शन येतं काय। निरंजन दीक्षित फाउंडेशन आणि निरंजन आमचा पूर्वीपासूनचा दोस्त आहे, मित्र, त्याचा त्याला आग्रहाला नाही म्हणता येत नाही, त्यामुळे मी इथे उभा आहे। खरं माझं इथे काय त्यामुळे मी समोर बसून मला नेहमी आवडतं, पण ते माझी अडचण हीच होते की माझी आहे मागे लागल्यामुळे आमदार मला कुठे दिसला, कुठल्याही सभागृहात दिसलो, मी गेलो नुसता कार्यक्रम बघायला तरी उठून वर बसवतात, मला सगळा रसास्वाद काही घेत आहे। त्यामुळे पण ठीक आहे, आल्यानंतर आता असतं ना बोलायचं काय। पहिल्यांदा मी मंजिरी निलंकर हिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, खूप खूप धन्यवाद। आणि हे गीतगायनाचं 3रं वर्ष आहे स्पर्धेचं, आणि ह्या 3 वर्ष सातत्याने या दीक्षित फाउंडेशनच्या पुरस्कार देऊन यांनी दीक्षित फाउंडेशनने पुरस्कृत केलेल्या स्पर्धा आहेत। या स्पर्धेमध्ये सगळ्या वयोगटाच्या मुलामुलींना इथे संधी दिलेली आहे।
आणि त्यामुळे सगळ्यांना आपल्याला या ठिकाणी आपल्याला आपल्या जे काय आवडतं हे गाणं आहे त्याचं क्लासमध्ये सुद्धा आता बरेच जण जातात, त्यांनासुद्धा आपलं इथे त्यांचं प्रावीण्य दाखवता येतं, हेही चांगलं आहे. पण तुम्हाला सांगतो एक मगाशी सुधांशू सोमण याचा सत्कार झाला, तो आला नव्हता, आईवडील होते त्याचे. म्हणजे असे तयार होतात अशा या विविध स्पर्धांमधून आणि आपल्याच तालुक्यातल्या आपल्याच खेडेगावात राहणारा सुधांशू सोमण आज जागतिक कीर्तीचा गायक झाला आहे आणि मुंबई विद्यापीठाचं गोल्ड मेडलिस्ट झालेलं आहे. हे असे कलाकार तयार होतात असं मला सांगायचं आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना आहे याच्या गती आहे त्यांनी सगळ्यांमध्ये याच्यात भाग घ्यावा आणि ज्यांना बक्षिसं काल मिळाले आहेत आणि आज मिळणार आहेत त्या सगळ्यांचं कौतुक आहे, अभिनंदन आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मला इथे बोलायला भाग पाडल्याबद्दल दीक्षित सुद्धा निरंजनचे धन्यवाद. की प्रत्येकाचं गाणं असतं, प्रत्येकाचा आवाज असतो आणि पाडगावकरांनी एका वेगळ्या पद्धतीने ते म्हणून ठेवले की झाल्या काही चुका सूर काही राहिले, तू दिलेले गीत माझे आवडीने गायले, वेगळ्या अर्थाने म्हटलं त्यांनी. परंतु प्रत्येकजण आपलं काहीतरी संचित घेऊन जन्माला येतो, आपला काहीतरी एक आवाज घेऊन जन्माला येतो आणि प्रत्येकाचा आवाज वेगवेगळा असतो. हेच तर त्याचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे आपण स्पर्धेमध्ये सहभागी झालात हे खऱ्या दृष्टीने अतिशय योग्य आहे. आणि मी परीक्षक म्हणून खाली बसल्यानंतर उत्तम असे कलाकार आपल्या या भूमीमध्ये, देवभूमीमध्ये, कोकण भूमीमध्ये आहेत आणि नामवंत कलाकार आपल्या या भूमीने दिलेले आहेत महाराष्ट्राला, भारताला. त्यामुळे आपणही त्यापैकी असाल. आणि दीक्षित फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणच्या कलाकारांना चांगली संधी मिळते. आपण जरूर सगळ्यांनी त्याचा एक भाग व्हा, हिस्सा व्हा. जर काही लिहून राहिलं असेल तर संयोजकांना सांगा. अतिशय मेहनतीने सर्व संयोजकांनी नेटकं संयोजन नियोजन केलेले, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. नमस्कार. गेले 3 वर्ष दीक्षित फाउंडेशनतर्फे हा गीतगायनाचा कार्यक्रम होतो आहे. पहिल्या वर्षी रामगीत गायन स्पर्धा होती, गेल्या वर्षी भावगीत गायन स्पर्धा होती आणि यावर्षी बालगीताकरता वेगळा विषय होता, मोठ्याकरता वेगळा विषय होता. दरवर्षी प्रतिसाद वाढत चालला आहे. स्थानिकांना या गाण्याच्या निमित्ताने एक व्यासपीठ मिळावं हा केवळ दीक्षित फाउंडेशनचा हेतू जरी असला तरी आता थोडं त्याला जास्ती स्वरूप मोठं होत चाललं आहे. आणि लांबून लांबून म्हणजे गुहागर, चिपळूण, गोवा, सावंतवाडी, दापोली, ठाणे इथूनही स्पर्धा केली लागली. त्यामुळे दरवर्षी या स्पर्धेचा आलेख आमचे सर्व सहकारी संदीप फडके, हर्षद जोशी, प्रियांका वेलणकर, विश्वास वेलणकर, भूषण दातार, सर्वेश, मानसी करंदीकर यांच्या सहकार्याने ही स्पर्धा दिवसेंदिवस अति उंचीला पोहोचत चाललेली आहे. शैक्षणिक विषयात जास्ती रुची दाखवून विद्यार्थ्यांना योग्य काहीतरी मिळावं याच्याकरता मी प्रत्येक शाळेत जाऊन प्रत्येक शाळेच्या गरजेनुसार ती पूर्तता करण्याचा दीक्षित फाउंडेशनचा प्रयत्न करतो. तसंच त्यांच्या विविध स्पर्धा किंवा मार्गदर्शन शिबिरं किंवा इंग्रजी स्पीकिंग वर्ग असं त्यांना आत्ता दृष्टीने आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या द्यायचा प्रयत्न हा दीक्षित फाउंडेशनचा नेहमी राहील आणि हा पुढेही करत राहील.